पूरग्रस्तांना मदत मिळवून देण्यासाठी काँग्रेसचं हे जागर आंदोलन सुरू झालेलं आहे। आज या ठिकाणी संग्रामपूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने जागर आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे। जागर आंदोलन कशासाठी, तर जे आज सत्तेवर बसलेले आहेत तेच शेतकऱ्यांच्या मागण्यांसंदर्भात आसूड मोर्चे काढताना 50,000 रुपये हेक्टरी मदत मिळाली पाहिजे असं आवाहन करत होते। आणि तेच आज सत्तेवर बसलेले असताना आमच्या शेतकरी मायबापाचे आज हाल होत आहेत। मागे संग्रामपूर जळगाव जामोद तालुक्यात पुरानं हैदोस घातला, त्यांनासुद्धा अजून मदत मिळालेली नाही। तरी झोपलेल्या सरकारला जागर करण्यासाठी हे काँग्रेस परिवाराच्या वतीनं, तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी आज आम्ही संग्रामपूर तहसील येथे आज दिनांक 26 तारखेला सायंकाळपासून आमच्या या संग्रामपूर तालुक्यातील शेतकरी बांधव असतील, आमचे सर्वसामान्य युवक असतील, या ठिकाणी जागर आंदोलनामध्ये सहभागी झालेला आहे। तालुका काँग्रेस कमिटीने हे जागर आंदोलन कशासाठी केलं आहे, तर या ठिकाणच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांची जी मागील काळामध्ये अतिवृष्टीमध्ये जमीन खरडून गेली आहे, त्याला आजपर्यंत एकही मदत शासनानं केलेली नाही आहे। ती खऱ्या अर्थानं अद्यापपर्यंत व्हायला पाहिजे होती। आज आमचे शेतकरी हवालदिल झालेला आहे की शेतीत त्याचं पीक नाही आहे आणि अस्मानी सुलतानी संकट आल्यानंतर मायबाप शासन या ठिकाणी मदतीला आमच्या शेतकऱ्यांच्या अद्यापपर्यंत आलेला नाही आहे। एवढंच नाही तर 22-23चा अतिवृष्टीचा जो काही आमचा निधी आहे तो बहुतांशी शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत मिळालेला नाही आहे। ही परिस्थिती या संग्रामपूर तालुक्यातील सर्वसामान्य शेतकऱ्याची आहे। आणि एवढंच नाही तर आपण एकीकडे पाहतो आहे की जिथे गरज नाही ते अनावश्यक बांधकामं करताना आपल्याला शासनाचा पैसा खर्ची घालताना दिसतो आहे आणि आमचा मायबाप शेतकरी या ठिकाणी उपाशी राहतो आहे। त्याच्या मुलाला दवाखान्यात न्यायसाठी, त्याच्या शिक्षणासाठी त्याच्याकडे पैसा नाही आहे। त्या शेतकऱ्याच्याकडे शासनानं त्या ठिकाणी सात पाठ फिरवलेली आहे। आणि मला आठवण करून द्यावीशी वाटते की आपल्या भागातील या ठिकाणच्या लोकप्रतिनिधींना 5 सप्टेंबरला त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यावेळेस जाहीर केलं होतं की आम्ही 15 दिवसाच्या आत या शेतकऱ्याला ती शासनाची मदत जी पूरग्रस्तांची आहे ती तात्काळ स्वरूपाची मदत ही मिळेल। पण आजही भोबळ्या आशेवर असणारा आमचा शेतकरी त्या आशेकडे डोळे लावून बसलेला आहे। कॅमेरामन गोपाल इंगळेसह मी प्रल्हाद दत्तार, साक्षीदार न्यूज, संघर्ष।